त्याच्यावर गो पुष्पा पण गो टोका टाकून पळालो गेलो खय गेलो आमका पुलार गमलो म्हणून विचारता तुका गोवा बरोबर जायचा असा का मग आमच्या बरोबर कशा उगाच काय गो आता सगळं करतो तू नाश्ता बिष्टा पासून तू नाही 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 काय संबंधच नाही होय होय मग वाटत गेला चल आम्ही नेत ना आम्ही कॅन्सल केलेला गोवा बरोबर जत्रेक जायचा ता नाही विष्णू गाडी यांचं आगमन झालंय मुंजाच्या जत्रेला मग तू सत्कार करता की मग आता तुका आता गोवाक माहिती आहे तू जाणार असता माहिती आहे मग काय नाही पण तुका टाकून पळालो कसं माका ह्याच कळत नाही आधी पुढे पुढे कोणाक तरी सांगाक गेलो अगो हो बायको येऊच्या माझी यावे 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 म्हणजे थंडीन कुडकुडानं आम्ही मेला आम्ही थंडीन कुडकुडानं मेला थंडी कुठे लागते एक तर ये करून पाठी तर ये सांगतात तर चल गो बाय चल गो बाय चल गो बाय तशातला झाला तुझा तुझी गाडी काय चल लवकर गाडी काय आणलेला रिक्षे ती गाडी आहे तुझी चला मग चला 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 काय दिसत नाही तुमच्याकडे बॅटरी फ्लॅश दे त्यांच्याकडे चालू करून तो बंद कर त्यांच्या हातात हा ठेवा चल चल ये बघ आता बरोबर बाजू घो जरा ये पुढे पुन्हा पुष्पा हा हा 1 2 अध्यक्ष माशे तुकाच करू जाता आमका ना आमचा आपला दररोजचा नमस्कार मित्रांनो कलर्स ऑफ कोकणी आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आम्ही सगळीजण तुमचं स्वागत करता आज तर आता चाललो आम्ही मुनग्यात भगवती देवीची यात्रा आणि 5 दिवस कार्यक्रम असता आणि आम्ही शेवटच्या दिवशी चाललो कारण शेवटच्या दिवशी बघण्यासारखी गर्दी असता आणि शेवटच्या दिवशी मेन माणूस बाकी होतो हो बघा शेवटच्या दिवशी तो म्हणजे हो बघा हे अकडे बघ बाबा मग काय तो मोबाईल ठेव पोस्ट टाकता आधी चालला त्याची म्हणजे मुनग्यात कोण असत तर आमका भेटत पटकन म्हणजे त्यांना कळा आम्ही इला होते म्हणून आधी अपडेट करतो पुण्यात तसं सांगा इलाच बोर्ड लावून पुढे कसला जत्रेक आम्ही येणार आहोत तू बोर्ड लावून इलस ना काल गेलो एकदा सोडून दादा तर चला मित्रांनो पुष्पा पण आज खुश आपण जरा नाराज हो पुढे गेलो आणि ह्या पाठी राहूला त्याच्यामुळे तर नंदन झोपलं नंदन आणि पुंग्या ही सगळी काल जाऊन इली फक्त आता आम्ही 3 जण चाललेली हो खरी आता पुंग्याक आपला धरून बांधून घेऊन जाता कसं आम्ही इलाव की येतात चला तर आता आम्ही चाललो याची काय पोस्ट टाकून होईत नाही पोस्टात टाकून टाक पोस्ट तुम्ही काही मुनग्याक येणार भेटा आता पोस्ट टाकता ती आता तुमका कधी व्हिडिओ जाईल तोपर्यंत सगळा झालेला आता दुसरी जत्रा पुढच्या वर्षी जत्रा आहे आता कुणकेश्वरची यात्रा नाहीतर अंगणेवाडीची यंदा नाही वाटत काय रे जत्रा पण आपण जाऊचा काय प्लॅनिंग करूचा बघूया तर आमका पास मिळणार त्याच्यावर नंतर मग आम्ही जायचं ठरवणार 5 जर फुकट गावलो तर आम्ही नक्की जाणार चला चला पोस्ट झाली आता बघा थोड्या वेळाने येतं लिहा पोस्ट आता मी माझं हे पूनमताईकडे देत आहे संभाषण प्रस्तावना पूनमताई दे दमलाय मी देऊन काय मग काय नाही ठीक आता मरण जाऊचं 11 वाजता काय बाबा काय म्हणतस एकदम मजेत खुश दिसतस खुश नाही रे मूड ऑफ कसतो व्हायला झालो जरा काहीतरी का आता बघूया तरी जाऊन चला आता डायरेक्ट भेटा यांच्यावर लागता नाही पण मार्या गाडीत मध्ये तर चला मंडळी आता आम्ही इला पोचलो मुनग्याच्या जत्रे घेऊन आणि पुनग्या पण इला सगळी बघा पुष्पा आधी बघता काय घ्यायचं आणि काय नाही तो बघ काय होता गर्दी अजून गाड्यांची गर्दी भरपूर आहे
त्या म्हणून माणसांची गर्दी दिसत नाही, दिसत नाहीत माणसांची गर्दी दिसत नाही. हे होय होय दिसलाच. आमच्यासाठी नाही आहे या पुष्पादी पुष्पा होय तो भूषण भूषण पाटकर तुझं काय नंबर काढलं की नाही? किती नंबर? नंबर नाही टॉप 20 होत आहे मी. काय घ्यायचा? पुष्पाचं लक्ष बाहेर रे. काय हो हा येता हो फिरा ना दी. जत्री बघा तशी असून चालू होता गर्दी खरी. ह्यो तो बरोबर काय तो व्हाईट चेक सोलत जाता तो बघ तो बडबड करणार तो ह्योच का ह्योच तो ह्योच तो ह्योच तो ह्योच तो ह्योच तो का एडिट करताना बघा ह्योच तो दहीकाल्यातल्यांची उडवीत होतो ना तो ह्यो तो. माका माहिती आहे. नमस्कार नमस्कार. तुझं लक्ष बरोबर पडलो. काय हो तुझे दात दिसत नव्हते आता दिसले. तू आज पावडर लावलंच नाही त्यामुळे जरा दिसत नाही. जत्रेक फक्त थांबा जत्रेक आताशे इलाव आणि तेवढ्यात पुष्पा पुणग्याचे फॅन भेटाक सुरुवात झाली. लाईन डायरेक्ट सेल्फी बिल्फी चालू. आमका कोण विचारितच नाही. तर चला मग मित्रांनो आता मंदिरात जाऊया. पुणग्या एंट्री मार चल असा का? हे मामाचं काय दुकान बिकान दाखव. मामाचं दुकान आहे गो ना करूया का? 5 मिनिटापूर्वी इथे होती. सजावट बघा यावर्षी गर्दी कमी आहे काय पण म्हणा. हा सबस्क्राईब कुठचे इथले तू आधी सांगलंच ना बाबा मी येणार आहे जत्रेक आम्ही येणार आहोत म्हणून. सांगितलं नव्हतं आधी ना पोस्टरी टाकायची. चल दाखव काय ते दुकान पटलं का पुण्याक चांगलेला होता रवा. पुण्याक चांगलेला होता. गल्ल्यावर ठेवायचं ना गल्ल्यावर डायरेक्ट. या बाबूच्या मामाचं दुकान हे बघा. दोन आता एक पुढे वा मामा काय आपण तकडच्या दुकानात यंदा ह्या गल्ल्यावर बसणार होता पण काय बिझी आता सध्या जरा वेगळ्या कामांमध्ये. नाचत बघलास का होता दर्शन घेऊन
सध्या काय गो रडता कशा आहे गाडी घेऊन देतो गाडी म्हणजे ठीक आहे आपली हल्लेली आहे ती घेऊन जा टापर एक मारून आवाज येत नाही लागलेले बाप त्याच्यातली एक त्याच्यातली एक घेऊन जा आपलीच मग काय घेतलं की नाही जत्रेत ना आताची ना आताशी इलास मग घेऊया त्याला काय तर सगळे मामाचं मामा बाकी गुगल पे वाला मी पण गुगल पेच वालो आहे गुगल पे असतात ते पुणग्या आमचे बाकी पाहिजे पुणग्या खर्च करता म्हणून त्याका घेऊन जाऊचा लागतो खर्च करणारा कसा पुणग्या त्यामुळे आम्ही पुणग्याकडे ठेवलेला पुणग्या नाही म्हटलं की आम्ही पण नाही म्हणतो डायरेक्ट चला मोठा कॅशियर आता दाखवत नाही पुष्पा ना पाकिट बिकिट घेऊन येईल पुष्पा फक्त गाडीत पैसे काढता याचो व्हिडिओ अजून पण तुम्ही जर बघितलं नसेल तर जाऊन बघा लग्नाचं हा तुका विचारतात पण काय काय नवीन जे आहोत त्यांनी बघितलेलं नसतात याचा व्हिडिओ व्हायरल झालेलो आहे तेव्हाचो कोकणातील लग्न जरूर जाऊन बघा एकदम खतरनाक व्हिडिओ आणि पूर्ण सिरीजच आहे याच्या लग्नाची 2016 सालचा लगीन आहे पण आम्ही जरा लेट टाकलेलो व्हिडिओ कधीचा 2015 सालचा तर याचा व्हिडिओ जाऊन नक्की आवर्जून बघा ज्यांनी जुने आमचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी बघितलेलो हा नवीन का सांगताय सगळ्यांना तर तुम्ही लग्नाचा आस्वाद म्हणजे सेम लग्न गावचा एक लग्नाचा व्हिडिओ चालू हा पण तो मेन हा तो एकदम ह्याच्या लग्नात जी मजा केलेला होती भारी होती पूनम मॅडम आम्हाला काय काय देत आहेत आता बघूया बघा हे बघा सबस्क्रायबर भेटतातच भेटतात सबस्क्रायबर भरपूर भेटलेत ही बघा ही ती पुणग्या पुष्पा या की तुम्ही येणार आहे इकडे कधी आज हे माझे भाऊ सगळे माझी बहीण बोललेली की तुम्ही इकडे येणार आहे म्हणून शोधत होतो तुम्हाला टाकलेलं आता टाकलेला मेसेज हा हा पोस्ट टाकलेली होती टाकून दिला ठीक आहे सगळी पलटण लिहा चला म्हणजे हव्या तेवढा घे आपल्या पैशान हव्या तेवढा काय काय घे म्हटलं तो खय रावलो मी शोधतोय तुका पुणग्याक चांगलं काय हव्या तेवढा घे आपल्या पैशान घे काय पुष्पान आणल्या ना सगळा काय आता बघूया कोण काय घेतात कधी आता केलं दोघांच जण आहात बाबा हरसो ड्रायव्हर असा कोणाची गाडी आणि चला रे इकडे पाठी वा मोठी जत्रा तकडे मॉप हा चल अकडे खरी जत्रा तकडे यात्रा आणि अकडे जत्रा पुण्यात आहे या सगळी इली पुष्पा तुम्ही गजरले इथलेच बरेचसे कार्यक्रम करता व्हायचे फोटो घे ना आपल्या काय याला किती 100ला 4 तो काय विकता मी 4ने विकतो उशी त्याच्याच उशी आहे विचार 100ला किती 2 तू काय 4 केलं 4 नाही 4 100ला 4 हवे तर आपलेच घेवा फुकट चल तू आता मला चला तुम्हाला माझे घेऊ गेला की टाइम काय रे भावा म्हणता भावा तो अजून कोण बबल्या करून गेलोय बाबल्याचा बबल्या करून गेलो बबलो कातवू नका फिरा जत्रेला फिरा मी मरतोय तिकडे थंडीत कुडकुडतो आहे हे फिरताय जत्रेला पुष्पाचं लक्ष काहीतरी काय घेतो ए बाबू थांब अगो रे एका घेऊचा शोधता गो भेटत नाही हरावून नाही अजून नाही गमलो नाही गमत तरी अकडे चिल्ले काय घे
घेतलं काय ता थंडी मिंडी हा की ना या गो वैबे घेवा घेवा गो रुसग्या आता घी काय काय 10-20 का विकतात म्हणतात नावाची वाट लावलंच म्हणता काढता चला हे पुष्पा काय घेतो येतोय पेढे आम्ही आता तयार करून दिले उद्यापर्यंत येतील काय हो काय हो बसू शकता बसू आता काय हो बरे आज खांद्यावर घे घरात चलत जा खाण्यावर घे नाही तर डोक्यावर घे माझा काय आता बारीक काय झालं तर घरातली काय जेवण घालीत नाही का आया घातले कोणती आया घातलं हे कोणती अरे ढोरा हरवली त्यांची चांगला होतं पुढचा अरे ढोरा हरवली ती गावत नाही त्यामुळे मला त्याच म्हणून तर मित्रांनो बाहेर एवढी मगाची लाईन तुम्ही बघितलं असेल किती लाईन होती तर त्या लाईनीतला न जाता या इथून शॉर्टकट मारून बाबलो खोतू गेलो पायापडात आणि प्रसाद पिसाद घेऊन येलो बघा येता बाहेर बाहेर लोक लाईनीत होत अजून पण एवढे आणि येऊ ह्या शॉर्टकट मधला गेलो म्हणजे बघा किती चॅप्टर आहे तो पाया पडत जातो बाकीचे काय आम्ही वराड घेऊन दिला सबस्क्रायबर भेटतात सगळे सुरले त्याचं लक्ष जत्रेत त्याचं मेन सुरले मामाचं गाव हा याच्या पण मामाचंच गाव आहे माझ्या मामाचाच गाव चला चला सगळे सबस्क्रायबर आहेत हे बघा जत्रेक फिरतं एकटा एकटाच फिरतं आम्ही नको आमका काय नको देवचा लागत म्हणून एकटा फिरा नको नाच बघलं नाच भारी आहे हा मागाशी चला ही बघा नवरी लग्नातली गो बळता कशा आता गमलं असती खरी धावतो ही बघा पात्रा कुणकेश्वरची मेल मेल यो डान्सर मेन माणूस आहे आपलो आली होड्या राहतो होडा चालू का होय ना काय पप्पानी पुढे देवळात आतमध्ये हे येत नाहीस तू नारिकड्यात कधी आता काय घेऊ 12 वाजून 12 मिनिटं झाली असं काय करतं अरे दिली नाहीस तरी चालेल पण तुझं आम्ही म्हणतो नाही बाकी उद्यामध्ये ना सगळ्यांना नाही बातमी आजच चालू आहे नंदन का घेतं पेपेरा तेवढा तरी मला नेवा द्या का घराड झोपून ठेवला असते आम्ही का जत्रा दाखव हे काही जत्रा दाखवा माका आणलाच ते चला दिलास म्हणजे मी मुंबईवर राहिले तुमचा काय तर बघू आमका काय तर जत्रा बित्रा काय माहित पण नाही काय